हाय फ्रेंड्स, मी ऐश्वर्या कुक विथ आयशामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत। आज आपण खूपच ट्रेंडिंग असणारा पिनाटा केक कसा बनवायचा ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। पिनाटा केक बनवण्यासाठी मी इथे 150 ग्रॅम डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेले आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिल्क कंपाऊंड किंवा व्हाईट कंपाऊंड घेऊ शकता। आता हे चॉकलेट डबल बॉयलर मेथडने मेल्ट करून घ्यायचे। तुम्ही बघू शकता हे चॉकलेट व्यवस्थित मेल्ट झालेले आहे। हा आहे पिनाटा केक मोल्ड। हा सिलिकॉनचा असतो। हा तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळेल। आता या मोल्डमध्ये आपण मेल्ट करून घेतलेले चॉकलेट ओतायचे आणि ते सर्व बाजूंनी व्यवस्थित पसरवून घ्यायचे। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चॉकलेट व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे। हा मोल्ड पूर्णपणे चॉकलेटने कोट करून झाल्यानंतर उरलेले चॉकलेट पुन्हा बोलमध्ये काढून घ्यायचे। आता हा मोल्ड 5 मिनिटे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचा। 5 मिनिटे झालेली आहेत। आता यावर आपण चॉकलेटची दुसरी लेयर लावूयात। ही लेयर लावणं खूपच महत्त्वाचं आहे। यामुळे आपल्या केकला क्रॅक्स येत नाहीत आणि आपला केक एकदम परफेक्ट तयार होतो। आता मगाशी केल्याप्रमाणेच या मोल्डला आपण चॉकलेटने व्यवस्थित कोट करून घेऊयात। आता इथे चॉकलेटची दुसरी लेयरही लावून झालेली आहे। आता हा मोल्ड 5 मिनिटे सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूयात। 5 मिनिटे झालेली आहेत। आपला केक व्यवस्थित सेट झालेला आहे। आता हा आपण डिमोल्ड करूयात। त्यासाठी सर्वात अगोदर आपण याच्या कडा सोडवून घेऊयात। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचे कॉर्नर्स मोकळे करून घ्यायचे आहेत। त्यानंतर एका प्लेटमध्ये हा मोल्ड उलटा ठेवायचा आणि हलक्या हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा केक डिमोल्ड करून घ्यायचा। तुम्ही बघू शकता आपला पिनाटा केक किती परफेक्ट तयार झालेला आहे। आता याला आपण डेकोरेट करून घेऊयात। त्यासाठी मी मगाशी उरलेले डार्क कंपाऊंड चॉकलेट मेल्ट करून घेतलेले आहे। ते स्पॅच्युलाने किंवा चमच्याने केकवरती अशा प्रकारे पसरवून घ्यायचे। त्यानंतर यावर काही गोल्डन आणि सिल्वर कलरचे शुगर बॉल्स स्प्रिंकल करायचे। आता यावर काही रेड कलरचे हार्ट शेप चिकटवायचे। हे चिकटवण्यासाठी मी इथे मेल्टेड चॉकलेटचा वापर केलेला आहे। आता यानंतर आपल्याला अशाच प्रकारे खालच्या बाजूनेही डिझाइन करून घ्यायची आहे। आपला पिनाटा केक डेकोरेट करून झालेला आहे। आता यामध्ये आपण सरप्राइजेस ठेवूयात। सर्वात अगोदर मी यावरती चॉकलेट केक स्पॉन्ज ठेवतीये। त्यानंतर यावर काही वेगवेगळे चॉकलेट्स ठेवणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स ठेवू शकता। आता यावरती आपण तयार केलेले पिनाटाचे कव्हर ठेवायचे आहे। पिनाटा केक तयार आहे।
तुम्ही बघू शकता आपला केक खूपच सुंदर दिसतोय। आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा। अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।